अमिताज टेस्टी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा। आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे दिवाळी स्पेशल कलाकंदची रेसिपी। तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। झटपट बघून घेऊया यासाठी लागणारं साहित्य। पिठी साखर आहे 1 वाटी, नंतर किसलेलं पनीर, गुलाबाच्या पाकळ्या, पिस्ता आणि वेलची पूड, आणि सोबत ह्या आपण घेणार आहोत अर्धा लिटर दूध। हे घट्ट दूध घेतलं आहे मी म्हशीचं। तर सर्वप्रथम एक कढई घेऊया जाडबुडाची, ती गरम करायला ठेवली होती मी। त्यामध्ये आपण हे दूध घालणार आहोत। दुधाला आपल्याला इथे आटवायचं आहे। आपल्याला मंद आचेवरती हे दुधाला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे आणि ह्याला आपल्याला आटवत जायचं आहे। ते मध्ये मध्ये आपल्याला कंटिन्युअसली हलवत जायचं आहे। तर दूध थोडं आटत आलं की आपण त्यामध्ये घालणार आहोत हे किसलेलं पनीर। हे किसलेलं पनीर मी अर्धी वाटी घेतलं आहे। ह्याला आपण आता दुधामध्ये ॲड करूया आणि पुन्हा आपल्याला हे आटवायचं आहे दूध। साधारण ह्या प्रोसेसला आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागतात दूध आटवायला। अशा प्रकारे हे दूध आपलं आटत आलं आहे, तुम्ही पाहू शकता। मंद आचेवर आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये कंटिन्युअस हलवत जायचं आहे, नाहीतर दूध आपल्या खाली तळाला लागेल। अशा प्रकारे दूध घट्ट झालं आहे दूध आपलं। आता ह्यामध्ये मी घालत आहे वेलची पूड, छोटा चमचा वेलची पूड घातली आहे मी इथे। आता गॅस बंद करून आपल्याला हे मिश्रण थोडं थंड होऊ द्यायचं आहे, कारण जर साखर आपण ह्या स्टेजला घातली तर त्यामुळे ह्याला पाणी सुटेल। त्यामुळे थंड झाल्यानंतर थोड्या वेळानंतर आपल्याला पुन्हा गॅस चालू करून ही पिठी साखर घालायची आहे। पुन्हा गॅस बंद करून आपल्याला हे कंटिन्युअसली हलवत दूध शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आटवून घ्यायचं आहे दुधाला। दूध असं छान घट्ट झाल्यावरती आपल्याला गॅस बंद करायचा आहे। आणि एक मी इथे भांडं घेतलं आहे, त्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिक्सचर काढायचं आहे। तर इथे मी याला तूप लावून घेतलं आहे आणि आपलं जे मिक्सचर आहे ते आता मी ह्या भांड्यामध्ये घालणार आहे। व्यवस्थित आपण सेट करून घ्यायचं आहे या भांड्यामध्ये। तुमच्याकडे प्लेट असली तर तुम्ही प्लेटमध्ये पण टाकू शकता। आता ह्याला आपल्याला गार्निश करायला आपण पिस्त्याचे जे काप घेतले होते ते आपण पिस्त्याचे काप घालणार आहोत आणि गुलाबाच्या पाकळ्या। अशा प्रकारे आपला कलाकंद आपण आता गार्निश करून घेतला आहे। तर ह्याला आपल्याला रेफ्रिजरेटरमध्ये फ्रीजमध्ये ठेवायचं आहे 30 मिनिटासाठी। 30 मिनिटं झाले आहेत। आता हे आपले जे कलाकंद आहे तो प्रॉपरली सेट झाला आहे। हा कलाकंद अगदी आपण मिठाईच्या दुकानातून आणतो तशीच ह्याची टेस्ट लागते। कोणीही ओळखू नाही शकणार की हा तुम्ही कलाकंद घरी केला आहे। तर अशा प्रकारे तुम्ही हा कलाकंद दिवाळीला नक्की बनवा।
ह्याची टेस्ट देखील अफलातून लागते आणि अगदी दाणेदार असा हा कलाकंद तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा. सर्वांना शुभ दीपावली. थँक्यू.